कानून उनके कोठे पे नाच रहा है रणवीत जी के नचाया जा रहा है खरीदा जा रहा है लोग कुचलकर मारे जा रहे हैं उनके गाड़ी के नीचे हा एफआईआर में नाम तक नहीं क्या फेर जांच करेगी जब तक इस राज्य के गृहमंत्री फडनवीस जी है तब तक किसी भी अपराध की फेर जांच नहीं होगी जब तक रश्मि शुक्ला डीजी है तब तक कोई फेर जांच नहीं होगी कानून उनके कोठे पे नाच रहा है फडनवीस जी के नचाया जा रहा है खरीदा जा रहा है लोग कुचलकर मारे जा रहे हैं उनके गाड़ी के नीचे हाँ एफ में नाम तक नहीं गाड़ी आपकी है गाड़ी में आपका बेटा बेटा है वो नशे वो लाहौरी बार है रेस्टोरेंट बार वहाँ का सीसीटीवी फुटेज निकाली है लाहौरी बार का वहाँ नशे में कौन धूता कौन दारू पी रहे थे नशा कर रहे थे और बाद में गाड़ी में बैठकर गाड़ी चला रहे थे लेकिन सीसीटीवी फुटेज आप नहीं है चंद्रशेखर पुले बावनकुळ्यांचा हा विषय नाहीये हा विषय फक्त बावनकुळ्यांचा आहे का मी असं मानत नाही या राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेचा जो कचरा झालेला आहे म्हणजे कायदा दोन आहेत का एका एक बाजूला नरेंद्र मोदी समान कायद्याच्या गोष्टी करतात ना कायदा सगळ्यांसाठी सारखा पण या राज्यात तसं नाही आहे जर दुसरं कोणी अशा प्रकारचा गुन्हा केला असता आणि तो दुर्दैवाने विरोधी पक्षातल्या नेत्याचा मुलगा असता तर देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे यांच्या ज्या फौजा आहेत त्या तुटून पडल्या असतात आमच्यावर पण आज तुमचे प्रदेशाध्यक्षांचा मुलगा आता स्पष्ट दिसतो आहे गाडी तुमची आहे बावनकुळे यांची